चेंडूवरती जो चेंडू आता निर्धाव गेला त्या चेंडूवरती एक धाव जरी मिळाली असती तर कुठेतरी आता स्ट्राईकवरती योगेश आला असता. कारण जर आपण त्याची बॅटिंग पाहिली तर चांगली बॅटिंग तो आपल्याला करताना पाहतोय आपण. सलामीला आलेला हा फलंदाज आहे, नवीन गोलंदाज आलाय. शेवटचं अंतिम निर्णायक असं षटक घेऊन 6 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. एक प्रेशरचं हे षटक आणि या षटकामध्ये टिचून गोलंदाजी करावी लागेल ती रुपेश याला. निलेशला मात्र एकच काम करायचं आहे, योगेशला मात्र स्ट्राईक देण्याचा त्याचा प्रयत्न असेल. पहिला चेंडू फसवा चेंडू आणि या ठिकाणी बघा थोडंसं कुठेतरी मी नक्कीच म्हणेन योगेशची सुद्धा चुकी आहे. कारण योगेशने यानंतर जो सामना होणार आहे पेंडखळे विरुद्ध तारळ, दोन्ही संघांना विनंती आहे की त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन बसायचं. दोन्ही संघांनी इकडूनच मैदानामध्ये जायचं आहे, ग्राउंडमध्ये जायचं आहे. त्यामुळे दोन्ही संघाचे जे प्लेईंग 11 आहेत ते सर्व खेळाडू कॉमेंट्री बॉक्स आणि व्यासपीठाच्या इकडे येऊन बसायचं आहे. चला रुपेश पहिला चेंडू निर्धाव आलाय. 5 चेंडू 11चं समीकरण. चांगला फटका डिक्लेरेशन बॉक्समध्ये पुन्हा एकदा निलेश ही स्ट्राईकवरती. मी म्हटलं होतं या ठिकाणी कुठंतरी कॅल्क्युलेशन करणं खूप गरजेचं आहे. योगेशला स्ट्राईकवरती आणणं खूप गरजेचं आहे कारण पहिल्या चेंडूपासून तो चांगला खेळतोय, चांगलं आक्रमण करतोय. 2 चेंडू बघा गेले, 2 चेंडूवरती फक्त एकच धाव मिळाले. आता मात्र 4 चेंडू आणि 10 धावा. थोडंसं प्रेशर नक्कीच निलेशवरती आहे, पण कुठंतरी शांत डोक्याने खेळावं लागेल. रुपेशला चांगली गोलंदाजी करावी लागेल. पहिले 2 चेंडू चांगल्या पद्धतीने त्याने फेकलेत. हा खोलवर टप्प्याचा नो मॅन्स एरियामध्ये चेंडू लँड झालाय, एकच धाव मिळते. 3 चेंडू आणि 9 धावा. रुपेशने बघा चांगली गोलंदाजी आपण पाहिली. 3 चेंडू एका चांगल्या प्रेशरच्या सामन्यामध्ये अचूक टप्प्यावरती त्याने गोलंदाजी केली. आता मात्र घणाघाती असा फलंदाज आहे समोर ज्याने हा सामना कोदवली संघाच्या बाजूने जवळ आणलाय. त्याला फिनिश मात्र चांगलं करावं लागेल. हा पुल केलाय आणि चेंडूला पाठवलं एका धावेसाठी डिक्लेरेशन बॉक्स. दोन चेंडू आणि 8 धावा. एका अशक्यप्राय मी नक्कीच नाही म्हणणार कारण आपण काल सुद्धा एक सामना पाहिला. 2 चेंडूवरती 11 धावांची गरज होती, त्यानंतर एक वाईट चेंडू टाकला, त्यानंतर सलग 2 चेंडूवरती 2 षटकार खेचले आणि त्याने तो सामना आपल्याला विजय करून दिला. त्यामुळे नक्कीच हा चेंडू चाललाय निर्धाव आणि आता मात्र महाळुंगे सामना जवळपास हा सामना विजयी होताना आपण पाहतोय. रुपेशाचं नक्कीच कौतुक करावं लागेल. कर्णधाराने जी जबाबदारी दिली होती ती मात्र त्याने या ठिकाणी पार पाडताना दिसतोय. एक चांगलं षटक, अंतिम षटक होतं, निर्णायक षटक होतं. 11 धावा फक्त रोखायच्या होत्या आणि त्याने यशस्वीरित्या त्या रोखताना आपण पाहतोय. शेवटचा चेंडू शिल्लक आहे, 8 धावांची गरज आहे आणि चेंडू पुन्हा एकदा चाललाय निर्धाव आणि हा सामना महाळुंगे संघ विजयी होतोय. खूप सारे अभिनंदन महाळुंगे संघाचं, तसेच कोदवली संघाचं सुद्धा अभिनंदन. तुमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा.